आता त्यांना फोन आला म्हणून लगेच निघाले. आज भाजी काढायचा कार्यक्रम चालू आहे. ते माहिती पडलं असेल की GS स्वयंपाक म्हणजे आवड असली ना का सगळं होतं, नाहीतर मग काय नाही, आवड पाहिजे. त्याला काय वाटतं बघ ना तो. गेट बंद कर. हा करतो. कामाचं नाही ना, सगळं बाहेरच जाऊ. पाणी भरून आल्यानंतर हा सगळा पसारा काढलाय. हे जे नको आहे ना ते सगळं पिशव्या सगळं काढल्या. आता झाडू काढायची बाकी आहे. आणि हे बघा आमचे चंगू मंगू दोघं जण, वाघे आणि शेरू. मस्ती करून करून दमले बिचारे. काय झालं वाघ्याचा आवाज एकदम बारीक हळूच, अगदी बारीक आवाज करा, मोठ्याने नाही. शेरू शेरू काय काय झालं भूक लागली? त्यांना खायला द्यायचं बाकी आहे. आता पहिला झाडू काढते आणि मगच देते ना. भूक लागली शेरूला वाघ्याला देते. चला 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 जाते. खूप असं आम्हाला सगळं अडचण किती काढावं तेवढं कमीच. बोला किती अडचण काढलेली आहे. आता हे सगळं इथे झाडून घेते आणि मग ह्या दोघांना ना खायला देते. पाणी ठेवलं चुलीवरती गरम करत. आत्ताच चूल पेटवली. पाणी असलं ना भरायचा जरा टाईम लागतो. काय मग कधी घरोघरी नळ योजना कधी येणार आमच्याकडे? वाटतं येईल असं वाटतं का? पण टाईम जाईल ना. हा मनावरती घ्यायला पाहिजे लोकांनी. पळाले त्या आवाजाने गाडीच्या. हे बघ घाबरून आले. हॉर्नचा आवाज असले कसे घाबरतात. कुणालचे बाबा चालले भाड्यावरती. आता येतील लगेच, जवळच भाडं आहे. तर आताच त्यांना फोन आला म्हणून लगेच निघाले. फोन घेतला का विचार बाबाला. चल ये ते भाजी खाये ये लवकर. आज भाजी काढायचा कार्यक्रम चालू आहे. हे कसलं काय समजत नाही. काय तुळस आहे. तुळस बघा आपोआप रुजले. ही सिमला मिरचीची रोपं इथं आलेली आहेत. रान साफ करायला पाहिजे. हे बघा सिमला मिरची काढून घेऊया भाजी करायला. पालेभाजी पण थोडीशी काढायची. ते आपला दारची भाजी असते ती तयार झालेली आहे. सिमला मिरची पण तयार झालं. तेव्हा काय काय तयार झालं ते काढून घेते. हे बघा. आणि ते बघा दोघं जण माझ्या मागामागच असतात. अजिबात सोडत नाही आहे. जिथे जाईन ना तिथे जाई नका जाऊ. चला चला इकडे या. एवढी भाजी काढली. पालेभाजी अजून काढते. वाघ्या इकडे धर. हे खाऊ. वाघ्या शेरू आले. वाघ्या कुठे? वाघ्या कुठे? वाघ्या ये. सकाळपासून नुसतं धावतात. हां चला घरात चला. पाय दुखले ना तुमचे धावून. हां चला चला चला. बाप रे हा बघा हा बघा कसा माती झालाय. आता ना आंघोळ घालायचीच आहे. आता बघूया कसं टाईम भेटतो ते त्याप्रमाणे. अशी जोरजोरात मस्ती त्यांची चालू असतं. दिवसभर त्यांचं असंच असतं. इकडे या. रोपांची भीती वाटते ना. रोपांमध्ये जातात ना बिंदास, तोडून टाकतात रोपं वगैरे. चला चला चला. ही बघा भाजी, पालेभाजी जरा साईडला करते. वांगी, सिमला मिरच्या. आता आपल्याला गरजेला पाहिजे ना तेवढंच काढलं. सिमला मिरच्या ना अजून बाकीच्या आहेत थोड्याशा, पण त्या लहान आहेत. टॅमॅटो पण आहेत, पण आता हे लाल झालेले काढले. आज पिकतील ते उद्या परवापर्यंत. थोड्याशा मिरच्या काढल्या आज पुरत्या. आज पालेभाजी बनवायची, बाकीची भाजी नंतर बघू.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर आता मी किचनमध्ये आज तुमच्याशी बोलायला जरा उशीर झाला. नाश्ता बनवायची तयारी चालू आहे. म्हणजे पालेभाजी बघा सकाळी काढली ना, तीच मी आता बनवते नाश्त्यामध्ये. चपात्या करून झालेल्या आहेत. वाघ्या शेरूला खायला दिलं आणि मग आमच्या नाश्त्याची तयारी केली. सगळा घरभर पसारा पडला आहे. बघा या बेसिनमध्ये बघा, ही जी एक्स्ट्राची थोडीशी भांडी होती ना, म्हणजे चमचे वगैरे असे काय काय होते एक्स्ट्रा, ते सगळं घासायला काढले. स्टँड वगैरे चमच्याचे वगैरे थोडंसं राहिलं होतं. मी पटापट नाश्ता करायचा आणि मग बाकीच्या कामाला सुरुवात करायची. केस धुतलेत ना आज, त्याच्यामुळे कानातले बघा काढून ठेवले. चेहरा थोडासा वेगळा दिसतोय, कानात नाही घातले म्हणून. वाघ्या शेरू मस्ती करून करून खाऊन पिऊन दोघं पण झोपी गेलेले आहेत. आता थोड्या वेळाने उठतील, अर्धा एक तासाने. चला काय नाही, आपलं घरातलंच चालू आहे. कुणालचे बाबा ना मगाशी आले, मी तुम्हाला म्हणाले ना जवळच गेलेत म्हणून. आले अर्धा तासामध्ये परत रिटर्न आले आणि त्यांचं केळीचा घड पिकलाय की नाही ते चेक करायला चालू आहे. आता तिथे उजेड आहे ना म्हणून जास्त असं काही दिसणार नाही. कुणालच्या बाबांचा फोन चालू आहे, आवाज बघा इथपर्यंत येतोय. खूप मोठ्याने बोलतात, फक्त कॅमेरा चालू केला ना की आवाज आमचा बंद होऊन जातो. आणि वाघ्या शेरू दोघं पण झोपलेत ना, घर एकदम शांत आहे. कधीपासून मी वाट बघते, ते उठतात कधी. ते सवय झाली ना त्यांच्या मस्तीची. मला असे झोपलेले असते ना का मला पण जमत नाही. मग तर मग अशी नाश्ता करून झाला, कपडे आता टाकलेत मशीनमध्ये. आता जेवणाची तयारी. तर तांदूळ ना संपलेत ना डब्यातले म्हणून घेतले. आता जरा काढून घेते, कुकर लावते आणि पटापट बाकीच्या कामाची तयारी. आज थोडंसं चादरी पण धुवायला काढलेत मी. आता म्हटलं गरमी चालू झाली की नाही, म्हणजे आता एकच महिना राहिला आहे पावसाचा. आज तारीख आहे 1 मे, म्हणजे पुढच्या महिन्यात जूनमध्ये पाऊस चालू होईल. त्याच्यामुळे अंथरुणं पण म्हटलं धुवायला हवी. तर सुरुवात केली मी आजपासूनच. मशीनमध्ये टाकले. म्हटलं नको आज, म्हटलं भरपूर काम आहे, त्याच्यामुळे थोडंसं हाताने स्किप केलं. म्हटलं मशीनमध्ये पटापट होऊन जाईल. वाघ्या आणि शेरू दोघांना पण आंघोळ घालायचे. पाणी आता ना मी ठेवलं आहे गरम करत. सकाळी चूल पेटून ना तेव्हा जास्त असं पाणी ठेवलं होतं. कडुनिंबाचा पाला पण टाकलेला आहे. म्हणजे त्यांना जेव्हा मी आंघोळ घालते ना तेव्हा कडुनिंबाचा पाला आम्ही टाकतोच. म्हणजे स्किनसाठी बघा चांगलं असतं ना, त्याच्यामुळे. आता बघू कधी उठतील ते दोघंजण, तेव्हा म्हटलं त्यांना आंघोळ घालेन. आणि आपल्या प्लास्टरचं तुम्हाला मी सांगते, कारण तुमच्याशी शेअर केलं होतं मी की प्लास्टर करायचं बाकी आहे म्हणून. तर सध्या आम्ही विचार केला आहे, म्हणजे कुणालच्या बाबाने आणि मी, की सध्या आपण स्टॉप करायचं. आता एवढ्यात नको, जरा थांबूनच आता करूया. कारण 10 वेळा मग परत घरामध्ये घाण होते, सारखं ते सिमेंट वाळू ना कंटाळा आलेला आहे. त्याच्यामुळे 1-2 विचार आहेत मनामध्ये. म्हणजे इथेच काहीतरी वेगळं असं करायचं, म्हणजे ह्या पडवीमध्ये म्हणजे लाद्या वगैरे टाकायचा पण विचार आहे. लाद्या म्हणजे जमिनीला नाही, भिंतीला. म्हणजे आपलं सामान वगैरे बघा राहील ना, या पद्धतीने थोडासा विचार केला आहे. म्हणून कुणालच्या म्हणाले की आपण थोडंसं थांबूया, म्हणजे पाऊस चालू झाल्यावर केलं तरी पण चालून जाईल, किंवा पुढच्या वर्षी करूया. आता काय एवढं काही इमर्जन्सी नाही आहे. आपले पत्रे घालून झालं ना, हीच मोठी गोष्ट झालेली आहे. म्हणजे सावली झाली की नाही आपल्याला, त्याच्यामुळे असं करायला पाहिजे. आता एवढं काही गरजेचं नाही आहे. जर का जमलंच तर करू, नाही तर मग बघू नंतरला सावकाश करूया मग. आणि अजून एक कमेंट होती तुम्हा सर्वांची. म्हणजे बऱ्याच वेळा मी आपल्या ताईंना रिप्लाय पण दिलेला आहे, पण पुन्हा मला परवा दिवशीच्या व्हिडिओवरती एक कमेंट आली होती एका भाऊंची, की म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ टाकते ना, ती व्हिडिओच्या डिस्प्ले म्हणजे कॉर्नरला बघा GS स्वयंपाक असं मी लिहिलेलं असतं. माझ्या चॅनलचं नाव आहे ते शॉर्टकटमध्ये लिहिते मी. तर GS म्हणजे काय असं सर्वांना प्रश्न पडतो. तर बऱ्याच वेळा मी कमेंटमध्ये रिप्लाय दिला होता, पण म्हटलं नको सर्वांना माहिती पडू दे म्हणून म्हटलं आज व्हिडिओमध्येच सांगते. की आपल्या चॅनलचं नाव वेगळं होतं जेव्हा मी चॅनल सुरू केलं ना, त्यावेळेची गोष्ट सांगते. घरचा साधा स्वयंपाक असं मोठं नाव होतं. पण नंतर मला असं वाटलं की नाही, खूप मोठं नाव आहे, म्हणजे बोलताना वगैरे थोडंसं अवघड जाते. त्याच्यामुळे घरचा हा शब्द आहे ना, तो मी कमी केला, म्हणजे साधा स्वयंपाक असंच ठेवलं. पण नंतर कसं ते सवय झाली होती ना व्हिडिओमध्ये असं लिहायची GS स्वयंपाक, त्याच्यामुळे ती तसंच राहिलं ते. त्याच्यामुळे मी GS स्वयंपाक असंच मी लिहिते. तर मला वाटतं तुम्हाला आता डिटेलमध्ये माहिती पडलं असेल की GS स्वयंपाक म्हणजे काय. तर आपल्या चॅनलचं नावच आहे ते, घरचा साधा स्वयंपाक. अशा काही गोष्टी असतात ना, आपण समोरासमोर बोललेलं चांगलं असतं ना. असं कमेंटमध्ये कसं कधी आपण लिहितो, पण सगळ्यांना ते माहिती पडत नाही.
तर अजून एक गोष्ट तुमच्याशी शेअर करते. आता अर्ध्या तासापूर्वीच आपल्याला कॉल आला होता. आपले एक सबस्क्रायबर आहेत जे मुंबईवरनं आलेले आहेत आणि आज संध्याकाळी ते आपल्याला भेटायला येणार आहेत. म्हणजे आत्ता मला वाटतं 5च्या दरम्यान म्हणाले येतो म्हणून. तर बघू संध्याकाळी जर का ते आले तर तुमच्याशी पण भेट घडून देईनच. चला, आज सगळ्यात मोठं काम वाघ्या आणि शेरू यांची आंघोळ. पाणी पियायचं पण ते भरलेलं तर पियायचं नाही. जरा हातात देणार तेव्हा पिणार पाणी. पी पाणी पाणी पी. आपण जेव्हा पुण्यात देणार ना तेव्हा पियायचं पाणी. थांब त्याला वाटतं काय खायला आणलं आणि काय नाही. ते काय तर लागले का काय त्यांच्या लागला असेल लाईट गेली. आई शॉर्ट लाईट गेली. माझे कपडे राहिले. आता लाईट गेली कपडे राहिले. आंघोळ झाल्यानंतर मग खाऊ देणार आहे मी दोघांना. खाऊ देणार. त्याला पाणी गरम करायला सांग कुणाला लगेच. काय खायचं ना ते. पाणी गरम करायला कुणाला पाठव. तोंड बघ आमच्याकडे झालंय तो. त्याच्या आंघोळी करायला काय चिंता नाही. अजिबात आवाज येणार नाही. शांत आंघोळ वगैरे. ह्याला टाइम लागतो ना आंघोळीला. पांढरा आहे तो. काला लाल काला पण नाही. लाल भडक झालाय नुसता. मातीने लाल होतो. या साईड या. हे बघा, हे तुम्ही वालीच्या शेंगा दाखवता, या पण आम्ही बघतो. ते तांबाटी दाखवतात, ते सगळं आम्ही बघितच असतो. पपई हा बघा, पपई धरलाय आता. आत्ताचा म्हणजे झाले 4 दिवस झाले सुरुवात झाली. हा शेंगा आता मी आता किती 4 दिवसापूर्वी काढल्या. ते शेंगा पण वालीच्या शेंगा बघ किती लांब आहेत त्या. टमाटर पिकलत ते या दाखवतात. ते खाली चोपटले हे बघा केळी, लांब मिरच्या, हे बघा, केळीच्या घडी केवढं पण लहान तसं ना झाडं छोटी आहेत, केवढी लहान लई बघा, मोठी असं नाही आहे. म्हणते. केवढी बघा ती आणि हे बघा केवढं आली ते. ती 6 महिन्यांनी तयार होणार केळी आहे. ती वेगळेच काय तर नाव वेगळंच आहे. ते बोलले होते नर्सरीवाले. आता काय ही झाडं भरपूर आहे तेवढी. हा एवढं बरोबर. एवढं पण साफ करायला आपला किती टाइम लागतो बापरे. ते आहे ते छोटस बस आहे. झाडे बिडे लावायला अजून काय. हे बघ कढीपत्ता बघ. हो कलिंगड या बघा. तर आपल्याकडे बघा हे पाहुणे आलेत मुंबईवरनं आपल्याला भेटायला आलेत. तुमचं नाव सांगा ना काकी. माझं सविता प्रकाश तिल्लोटकर. हा तुम्ही राहता कुठे? मी कांदवलीला राहते, मुंबईमध्ये ना. हा मुंबईमध्ये. हा हा कांदवली पोयसर डेपोच्या मागे. हा आता आम्ही इथे गावाला आलो. तर माझं गाव आहे खारेपटण. हा खारेपटण मी वालियामध्ये राहते तिल्लोटकर. आणि आता मी भावाच्या घरी इकडे आली आहे बुनबावड्यात लग्नासाठी म्हणून. तर म्हटलं चला, म्हटला पोरगा बोललाय माझ्या मित्राच्या घरी जाऊया म्हणून आम्ही आलो इकडे. ह्या तुमच्या वहिनी काय? हे माझ्या वहिनी आहेत. हा आणि ते हे माझे भाऊ आहेत. अच्छा. हा माझा भाऊ आहे. आणि ही बघा ही त्यांची मुलगी ना. नाही, ही माझ्या बारक्या भावाची मुलगी आहे. अच्छा. हा हा हा. हो. आणि आणि माझा तिकडे मुलगा आहे. ते बोलतात गप्पा चालल्यात त्यांच्या. कसं बरं वाटलं ना तुम्हाला? आम्हाला बरं वाटलं हे बघून. सगळं चांगलं छान आहे. असं सगळ्यांनी करीत राहा गावाला येऊन. हो. नाही करायला पाहिजे. आता एवढं मुंबईला राहून आपण हे नाही, छान मस्त. जसं जमेल तसं. काकडी ना. काकडी गेल्या वर्षी भरपूर झाल्या होत्या. चिबूड. हा चिबूड म्हणजे जास्त गोड चिबूड बघा बेटा. गोल गोल टरबूज ते पण असे टाकलं ना चिबडासारखे जायचे. पावसात ना आता. असे खायच्यावर टाक 4 बाजू काट्या टाकलं, मांडू टाकलं की हवा तेवढं गुरुच आहे ना मातीचा. छान होते. मस्त झालंय. जसं जमते तसं करू. आता बघूया हळूहळू शिकून म्हटलं होईल सर्व. होणार ते. बघूनच करावं लागतं ना. गाव कायमचा मुंबईला राहिला. हा हा. आता वाघावमध्ये येऊन त्यांनी मोठा काजूचा बगीचा केला. अच्छा. हा अशी घेतला ना पहिली अशी जमीन साईडचा डोंगर पुरा घेतला ना विकत. काजू, कलम, नारलिनी सगळं लावलं त्यांनी. आता गावात लाईट पण नव्हती. ती सौर ऊर्जा माहिती आहे त्याच्यावर राहिला किती वर्ष.
आवड असली ना का सगळं होतं, नाहीतर मग काय नाही, आवड पाहिजे. आवड नाही तर काही साप नाही. किती तिकडे त्यांनी जवळजवळ 20-25 साप पण मारले. असतं ते गाव गाव म्हटलं का. घरात राहिला नाही आता काय मस्त तो छान. हं. नाही होईल तुमचं पण मस्त जमीन. नाही तुमचं पण हळूहळू छान होईल हे. हा हे कसं वर येतील ना हा तेव्हा एकदम हा काटा आणि मस्त वाटत. पण आपण इथेच कायमचा येऊन राहिला तर होणार. हा ते सोडून गेल्यावर काय नाही, लक्ष ठेवायला पाहिजे माणूस एक. झाडं इकडे झाली की त्यांच्याकडे लक्ष नाही तर कोण नाही उठवणार. मग ते मोठे होईल पण हा सेवा करायला लागते ना. कोण नाही इकडे होणार. हम्म. ते तुम्ही आजूबाजूला कुठं घर आहे? हा आता एकच आहे आमचं, पुढे आहेत 4-5 घरं. हा पुढे आहेत ती. कसला डाग नाही जाते आहे केळीच्या केळीचा ही भाई ही पिशवी घ्या ना, ही चांगली आहे पिशवी. नाही ती अशीच हे करा, पकडा त्या पिशवीने, नंतर दुसरी देते मग. मिरचीचा रोप बघा, हे बघा तुम्ही बघता ना रोज, हे मिरचीचं रोप आहे बघा. छान आहे ताई. हा हे बघा केवढा मोठा रोप बघा केवढा आहे ते. या मिरच्या जास्त तिखट नाही हा. नाही नाही हा कमी तिखटाच्या आहेत त्या तव्यावर टाकलंस ना मीठ भरून हा. मस्त लागतात एकदम या मिरच्या ते छान. तिखटवाला बघा तिकडे एक रोप आहे ना. आई काल आपण बघतो ना हो तुम्ही तुला ना वालीच्या शेंगा दाखवतो. मी आताच बोलले ते ना तुमच्या वालीच्या शेंगा पण दाखवतात त्या दिसतात. आता त्याशी मी 2दा काढल्या ह्या शेंगा, ह्या आता परत हा धरल्या. ते काढ आताच मला वाटतं 4 दिवसच झाले काढल्या. ह्याला लय बारका लय लबाड आहे तो दिसतो. पाहुणे आले होते ना आमच्याकडे, पाहुणे आले बघा आत्ताच गेले. बराच वेळ होते गप्पा मारत. आपले गिफ्ट मिळाले ना त्यांचा आज वापर करतोय. आपल्या ताईने दिलं होतं ना गिफ्ट, त्याशी बघा तुमच्याशी शेअर केलं. म्हणजे पावडर आता लावतोय आणि ब्रश केस आवडीने करतोय. असं नाही छान आहे. तो काय करतात काय माहिती म्हणजे केस बी. नाही त्यांना आराम वाटतं त्याच्याने, हा. आराम वाटतं. मग असं आहे काय, कोण बोललं? मी बोलतो त्याच्याने, ते त्यांना ते खाजवत असतात ना. म्हणजे मसाज येतो का? हा त्याच्याने? हा. असं आहे. ते दोन्ही बाजून हा, हे फिरव. मसाज आहे. आणि त्याच्यात पावडर घेऊन लावायची असते. कशाने? हा त्याच्यात त्या ब्रश मध्ये ब्लॅक साईड आहे ना, ब्लॅक साईडला पावडर. फोन केला होता काल. त्यावेळेला हाताने फिरवा पाहिजे ते. हा, त्या मला बोलल्या वहिनी तुम्ही हातात घ्या अशी पावडर लावा आणि हे करा झालं. सोडा एक त्याला. झोप झाली वाटतं. ए चला वाग्या आमचं नाटक बदलली. माझं बछडा माझ्या सोड. फोन माझं लय शहाणा. त्याला काय वाटतं बघ ना, तो बघितला माझा फोन शहाणा रे. बघ त्याला आराम वाटतो ना. बरं वाटतं ते त्याला आराम वाटतो ना. पावडर लावूया. त्याला आराम वाटतो, गप्प बसला. गाई करा चला चाटायचं नाही. आज एकदम गोऱ्या करा झाला म्हणजे पोरगा एकदम गोऱ्या करा सोड त्याला. काळा काळा झालेला तो. त्याला सोड ह्याला घे. बादला सरक फक्त. हा, या अगे इकडे. तू माझे सोनं तू माझे सोनं तू. बस आता लावूया. शेरो एक हे. हे सगळं आपण पहिल्यांदाच बघतोय ना पावडर या वेळेला काय माहिती पण हा? कसा खुश आहे बघ. काय आवाज नाही काय नाही. त्याला बघ कसा बघ आनंद भेटतो ना त्याला. मसाज भेटते मसाज. असं आहे काय. बस झालं. मग असे बघा आंघोळ करून झाल्यानंतर ना दोघं जण गाढ झोपले होते. आत्ताशे उठलेत ते, म्हणजे जवळजवळ 1-1.5 तास झोपले ते. आता मी चपाती बनवली ना गरम गरम, तर दोघांना देते खायला. जरा त्यांना आवडते गरम गरम चपाती. तर दोघंजण झोपले होते ना, तोपर्यंत मी माझं सगळं काम बघा करून घेतलं. भांडी लादी बाकी होते ते सगळं केलं. म्हणजे नाश्त्याची वगैरे भांडी होती संध्याकाळची ती. काय झालं अजून हवे? थांब देते माझ्या वाजता. भूक लागली देते. चल हे बघ इथे पडले. हे बघ हे घे अशी गरम गरम चपाती पाहिजे. मग आवडीने खातात दोघं पण. हा आमच्याकडे बघा कुणाला अभ्यास करतोय. रात्रीचे 10:30 वाजलेत. शेवटचं काम आता मी केलं किचनमधले आणि आता निघाले झोपायला. सगळे झोपले आमच्याकडे, फक्त कुणाला थोडा जागा आहे. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तर मला तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.